सोशल मीडियावर पसरलेल्या अफवांनंतर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी एक्स या सोशल मीडिया साईटवर एक व्हिडिओ शेअर केलाय। या व्हिडिओमध्ये ते कॅफेमध्ये कॉफी ऑर्डर करताना दिसतात आणि आपल्या मृत्यूबाबतच्या अफवांवर विनोदी पद्धतीने प्रतिक्रिया देत आहेत। काही पोस्टमध्ये त्यांच्या पत्रकार परिषदेतल्या व्हिडिओमध्ये एका हाताला 6 बोटं दाखवली गेल्याचा आणि तो एआयने तयार केल्याचा दावा करण्यात आला होता। यावर बोलताना नेतन्याहू म्हणाले, माझी बोटं मोजायची असतील तर इथेच पहा, सगळी ठीक आहेत असं म्हणत या अफवांवर त्यांनी हलक्या फुलक्या अंदाजामध्ये पडदा टाकलेला आहे। מה שאלת אותי? ראש הממשלה אומרים ברשת שאתה בכלל מת? אני מת על קפה, אתה יודע מה? אני מת על העם שלי. איך הם מתנהגים, פנטסטי. אתה רוצה לספור את מספר אצבעות? אתה יכול להראות לנו? פה. פה. ראית? יפה מאוד. לחיים. ראש הממשלה מסר לאנשים שיוצאים ומתאווררים? לצאת להתאוורר, אבל ליד מרחב מוגן. והעמידה שלכם היא מדהימה, נותנת כוח לי, לממשלה.